डार्क गुरु चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। आपला आजचा टॉपिक आहे मानवाची वाटचाल। मागील पाठात आपण पाहिले की एप वानरापासून उत्क्रांत होत आदिमानव निर्माण झाला। आता आपण कुशल मानव। पहिला आपला कुशल मानव, हाताचा कुशलतेने वापर करणारा मानव म्हणजे कुशल मानव होय। या मानवाच्या अस्तित्वाचा पुरावा सर्वप्रथम आफ्रिका खंडातील टांझानिया आणि केनिया या दोन देशाच्या परिसरात मिळाला। याचा शोध लावणाऱ्या लुईलिकी या शास्त्रज्ञाने त्याला होमो हॅबिलिस नाव दिले, कारण त्याच्या अवशेषासोबत त्यांनी बनवलेली काही हत्यारे मिळाली होती। लॅटिन भाषेत होमो या शब्दाचा अर्थ मानव, तर हॅबिलिस याचा अर्थ हाताचा कुशलतेने वापर करणारा होय। कुशल मानव दोन पायावर उभा राहून चालू शकत होता, मात्र त्याच्या पाठीचा कणा पूर्ण ताठ नव्हता, त्यात किंचित बाक होता। या मानवाचा मेंदू एप वानरापेक्षा अधिक मोठा होता। कुशल मानवाने बनवलेली हत्यारे मोठ्या प्राण्याची शिकार करण्यासाठी उपयोगी नव्हती। मांस खरवडणे, हाडांच्या आतील मगज मिळवण्यासाठी हाडे फोडणे या कामासाठी उपयोग होत होता। त्यामुळे अनुमान काढला गेला की इतर प्राण्यांनी केलेल्या शिकारीतील उरले सुरले मांस तो खात असावा, तसेच खाण्यासाठी पक्ष्याची अंडी, फळे, कंदमुळे गोळा करत असावा। आपला दुसरा मानव आहे ताठकण्याचा मानव, इरेक्टस। इरेक्टस म्हणजे ताठ उभा राहणारा, म्हणून याला होमो इरेक्टस नाव दिलं गेलं। कुशल मानवाच्या तुलनेत याचा मेंदू अधिक विकसित होता। तो समूहाने राहत होता। जंगलात लागणारे वनवे पाहून या मानवाला अग्नीची ओळख झाली होती। झाडाच्या जळत्या फांद्या आणून अग्नीचा वापर करण्याचे तंत्र या मानवाला कळले असावे। या काळात पृथ्वीवर फार मोठा प्रदेश हिममय होता, त्यामुळे हवामान अतिशीत होते। या अतिशीत वातावरणात टिकून राहणे त्याला शक्य झाले ते अग्नीच्या वापरामुळे, मात्र अग्नी निर्माण करण्याचे तंत्र त्याला साध्य झाले नव्हते। आशिया, आफ्रिका आणि युरोप या खंडात ताठकण्याच्या मानवाचे अवशेष आणि त्यासोबत त्यांनी बनवलेली हत्यारे मिळाली आहेत। त्यानंतरचा आपला शक्तिमान मानव। या मानवाच्या उत्क्रांतीमधील विकासाचा आणखी एक टप्पा म्हणजे शक्तिमान मानव। त्याची शरीरयष्टी धिप्पाड होती। त्याचे अवशेष सर्वप्रथम जर्मनी या देशातील निअँडरथल येथे मिळाले, म्हणून त्याला निअँडरथल मॅन असं म्हणतात। त्याचा मेंदू ताठकण्याचा मानवापेक्षा अधिक विकसित होता। शक्तिमान मानव गुहेमध्ये वस्ती करत होता। दगडाचे गोटे तासून छिलक्याच्या साहाय्याने हत्यारे बनवत व ती लांब हाडाच्या व लाकडाच्या दांड्यावर बसवून भाला आणि कुऱ्हाड ही शस्त्रे तयार करत आणि जे चामडे राहते त्या चामड्याचे कपडे म्हणून वापर करत, गारगोटीचे दगड एकावर एक घासून अग्नी निर्माण करण्याची कला सुद्धा त्याला साध्य झाली होती। या मानवाला जुजबी आवाज काढणे हे शक्य होते, परंतु भाषा पद्धती ते त्याच्यात विकसित झाली नव्हती। समूहातील एखादा सदस्य मृत झाल्यास त्या व्यक्तीच्या अंगाला लाल रंगाची माती चोळत त्याचे दफन करताना शक्तिमान मानव मृत व्यक्तीसोबत हत्यारे, प्राण्याची शिंगे यांसारख्या वस्तू पुरत। काळाच्या ओघात शक्तिमान मानवाच्या काही समूहांनी आफ्रिकेतून बाहेर पडून युरोप, आशिया खंडापर्यंत स्थलांतर केलं। साहजिकच त्यांना भिन्न वातावरणाला तोंड द्यावं लागलं। त्यांना जगण्याच्या आणि अन्न मिळवण्याच्या नवीन पद्धती आत्मसात कराव्या लागल्या, त्यामुळे हत्याराच्या पद्धतीसुद्धा सुधारणा झाली। शक्तिमान मानवापेक्षा अधिक प्रगत मानव बुद्धिमान, म्हणून शक्तिमान मानव आणि बुद्धिमान मानव काही काळ युरोपामध्ये बरोबर नांदत, पण बुद्धिमान मानवाबरोबरचा संघर्ष व पर्यावरणातील बदलाबरोबर जुळवून न घेता आल्यामुळे शक्तिमान मानवाचे अस्तित्व संपुष्टात आले, ते 30,000 वर्षापूर्वी। यानंतरचा आपला मानव आहे बुद्धिमान मानव। आधीच्या कोणत्याही मानवापेक्षा विचार करण्याची
अधिक क्षमता याच्यात होती, म्हणून ह्याला होमोसेपियन म्हणतात. सेपियन म्हणजे बुद्धिमान. याला युरोपमध्ये क्रोमॅनॉन या नावाने ओळखलं गेलं. या मानवाचे अवशेष आफ्रिका, आशिया, युरोप खंडामध्ये सापडले आहेत. उत्क्रांतीच्या प्रक्रियेत बुद्धिमान मानवाचे स्वरयंत्र पूर्णपणे विकसित होत गेले. ध्वनीचा उच्चार करून त्यानं आवाजाला हवे तसे वळण देऊ शकला, म्हणजेच त्याला विकसित भाषा पद्धती पण अवगत होती. तो प्रत्यक्ष निरीक्षण, कल्पनाशक्तीच्या आधाराने चित्रे काढू लागला, कलात्मक वस्तू बनवू लागला. म्हणूनच त्याला बुद्धिमान मानव वा विचार करणारा मानव असं हे नाव दिलं गेलं. त्यानंतरचा आपला पुढचा मानव आहे प्रगत बुद्धीचा मानव आणि संस्कृती. बुद्धिमान मानवाची वैचारिक क्षमता अधिक प्रगत झाली तेव्हा त्याला प्रगत बुद्धीचा मानव असे नाव मिळाले. त्यालाच होमो सेपियन असे म्हणतात. त्याच्या मेंदूची क्षमता आणि त्याच्या बरोबरीने त्याचे आकलन सतत विकसित होत गेले. प्रगत बुद्धीचा मानव म्हणजे आधुनिक मानव, म्हणजेच आपण. इसवी सन पूर्व 11,000 ते इसवी सन पूर्व 10,000च्या सुमारास पशुपालन व शेतीतंत्र विकसित केले. त्याच्या वैचारिक क्षमतेमुळे तंत्रज्ञानाचा वेग सतत वाढत गेला आणि तो अधिक स्थिर जीवन जगू लागला. आजचे लेक्चर आपल्याला कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि जर हे व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.